अंकली टोल नाक्यावर भीषण अपघात, ट्रॅव्हलच्या चाकाखाली दुचाकी जाऊन दोघेजण गंभीर जखमी। जयसिंगपूर अंकली टोल नाक्यावर आज दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला। एका ट्रॅव्हल्स गाडीने दुचाकी जोरदार धडक दिल्याने दुचाकी वाहन ट्रॅव्हलच्या पुढच्या चाकाखाली गेल्याची धक्कादायक घटना घडली। या अपघातात दुचाकीवरील महिला व पुरुष गंभीर जखमी झाले आहेत। मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅव्हल चालवणाऱ्या चालकाच्या बेफिकीर व निष्काळजी वाहन चालकामुळे हा अपघात घडला। घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला असून टोल नाक्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली। दरम्यान अपघातानंतर घटनास्थळी ट्रॅफिक पोलीस तातडीने दाखल झाले, मात्र 111 नंबरवर कॉल करून ही ॲम्ब्युलन्स पाऊण तास उशिरा पोहोचल्याने उपस्थित नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे। जखमींना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत।